Welcome dear students. In this video we will be discussing about unit 4 of your S6 syllabus of D.el.ed second year. Chapter name is evaluation of the learner. This chapter is for 5 marks. Now we will be seeing the concept of evaluation. So मराठी मध्ये इव्हॅल्युएशन म्हणजे मूल्यमापन. तर आपण ह्याविषयी सखोल चर्चा ही आपण केलेली आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे मूल्यमापनाचा. तर इंग्रजीमध्ये इव्हॅल्युएशन ऑफ द लर्नर सेम चॅप्टर आहे, तोच इंग्रजीमध्ये आहे. त्यामध्ये असणाऱ्या भरपूर साऱ्या कन्सेप्ट जे आहेत त्या मराठीमध्ये ऑलरेडी आपल्या झालेल्या आहेत. तरी आपल्याला इंग्लिशमध्ये जेव्हा विचारलं जातं त्यावेळेस आपल्याला काय काय आन्सर्स लिहायचे आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. तर चॅप्टरला सुरुवात करूयात. सो एज्युकेशन इज द प्रोसेस ऑफ ब्रिंगिंग अबाउट चेंज इन द बिहेवियर ऑफ पीपल्स. तर आपलं जे मेन उद्देश आहे शिक्षणाचा तो काय आहे की विद्यार्थ्यांच्या बिहेवियरमध्ये, वर्तणुकीमध्ये आपल्याला चेंज आणायचा आहे. आणि मूल्यमापन म्हणजे काय, इव्हॅल्युएशन म्हणजे काय की तो चेंज किती प्रमाणात झालेला आहे ते बघायचं कार्य आपण कशाच्या तर्फे करत असतो, इव्हॅल्युएशनच्या तर्फे करत असतो. तर दुसरा पॉइंट बघा, इव्हॅल्युएशन इज द प्रोसेस ऑफ एस्केटिंग द एक्सटेंट ऑफ दिस चेंज अँड पॅसिंग जजमेंट ऑन इट्स ॲडव्होकेसी अँड वर्थविलनेस. टुवर्ड्स दिस एंड a variety of tools and techniques such as written test, oral test, practical test, checklist, rating scales, questionnaires, inventories, anecdotal records, communicative records, etc. can be used. तर आपला मेन जो उद्देश आहे शिक्षणाचा की बिहेवियरल चेंज आणायचा आहे विद्यार्थ्यांमध्ये. तर हा चेंज किती झाला, किती एक्सटेंट पर्यंत झाला, किती मर्यादेपर्यंत झाला किंवा किती ग्रेड पर्यंत झाला हे बघण्याचं काम आपल्याला इव्हॅल्युएशनच्या प्रोसेसद्वारे करावं लागतं. तर हे इव्हॅल्युएशनचं काम कशा मार्फत होत असतं, तर आपल्याकडे खूप साऱ्या टेक्निक्स आहेत, टूल्स आहेत. तर त्या कोणत्या कोणत्या आहेत की रिटन टेस्टच्या माध्यमातून आपल्याला कळतं की त्या मुलाला किती समजलं आहे, ओरल टेस्टच्या माध्यमातून कळतं की त्याची ॲटिट्यूड कोणता आहे, त्यानंतर प्रॅक्टिकल टेस्टच्या आधारे कळतं की त्याला स्किल्स त्याचे किती प्रमाणात डेव्हलप झालेले आहेत, चेकलिस्टच्या माध्यमातून कळतं, रेटिंग स्केल्सच्या माध्यमातून आपण त्याला ग्रेडिंग देऊ शकतो, क्वेशनरीज, इन्व्हेन्शनरीज, ॲनेक्डोटल रेकॉर्ड्स याच्या मार्फत त्याच्या बिहेवियरल चेंजेसच्या बद्दल आपल्याला कळत असतं. कम्युलेटिव्ह रेकॉर्ड्सच्या आधारे आपल्याला त्याचा सर्वांगीण विकास हा कळत असतो. तर ह्या सगळ्या टूल्स किंवा टेक्निक्स आपल्याला वापरायच्या असतात इव्हॅल्युएशनच्या प्रोसेसमध्ये. नंतरचा पॉईंट आहे, सिन्स मोस्ट ऑफ द लर्निंग इन अ स्कूल इज व्हर्बल, रिटन टेस्ट आर द मोस्ट फ्रिक्वेंटली यूज डिव्हाइसेस ऑफ इव्हॅल्युएशन. जेव्हा जेव्हा आपल्याला परीक्षा हा जेव्हा विषय आपल्या समोर येतो त्यावेळेस आपल्याला पेन पेपर टेस्ट किंवा रिटन एक्झामच आठवते. कारण आपलं शाळेतलं जे शिक्षण मोस्टली जे होत असतं ते व्हर्बल कम्युनिकेशनद्वारे होत असतं की टीचर बोलत असतात आणि विद्यार्थी ते ऐकत असतात आणि आपलं ते ज्ञान ग्रहणाचं जे काम होत असतं ते मोस्टली व्हर्बल असतं. मग आपल्याला काय काय कळालेलं आहे ते कसं समजणार, तर आपण एखादी एक्झाम देतो आणि टीचर ती चेक करून आणि रिटर्न टेस्टद्वारे आपल्याला मार्क सांगतात, तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला किती समजलं आहे. तर ही जी लाईन आहे की रिटर्न टेस्ट आर द मोस्ट फ्रिक्वेंटली युज्ड डिव्हाइस ऑफ इव्हॅल्युएशन. इव्हॅल्युएशनचं सगळ्यात फेमस किंवा मोस्टली युज्ड जे टूल आहे ते आहे रिटर्न एक्झाम किंवा रिटर्न टेस्ट. इव्हॅल्युएशन इज अन इंटरनल पार्ट ऑफ टीचिंग लर्निंग प्रोसेस. मूल्यमापन जे आहे तो शिक्षणाचा, टीचिंग लर्निंग प्रोसेसचा एक अविभाज्य भाग आहे. म्हणजे जिथे जिथे शिक्षण होत असतं तिथे तिथे मूल्यमापन हे होतच असतं. त्यामुळे बघा, पहिलीपासून तर आपण कोणतंही शिक्षण घ्या, तुम्हाला एक कोणती ना कोणती टेस्ट द्यावीच लागते. लहान मुलांसाठी, पहिलीच्या मुलांसाठी भरपूर साऱ्या टेस्ट ह्या असतात. त्यामुळेच इव्हॅल्युएशन, मूल्यमापन जे आहे ते एक शिक्षणाचा अविभाज्य भाग आहे असं म्हणलं जातं. सिन्स इट इज ॲज अ कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह ॲज टीचिंग इट सेल्फ, a good teacher should be a good evaluator in order to know the effectiveness of his or her own teaching and the process of his student. A teacher has to make a continuous and careful evaluation by administrating a test prepared by himself or others. तर जेव्हा आपल्याकडे CCE चालू आहे हे माहीत आहे की कंटिन्युअस आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह टीचिंग जेव्हा टीचर करत असतो, जर तो एक चांगला टीचर असेल तर त्याला एक चांगलं मूल्यमापनही करावं लागतं. आणि त्याला ह्या मूल्यमापन जर व्यवस्थित केलं तर त्याला कळतं की आपण काय शिकवलेलं आहे, आपली जी टीचिंग आहे ती इफेक्टिव्ह आहे की नाही आणि आपल्या मुलाची काय प्रगती झालेली आहे हेही त्याला मूल्यमापनाच्या द्वारे कळतं. मग ते कसं कळेल की तो विविध साऱ्या टेस्ट ज्या आहेत त्या ऑर्गनाईज करतो. ह्या टेस्ट तो स्वतः बनवू शकतो किंवा दुसऱ्यांनी ज्या बनवलेल्या टेस्ट आहे त्याचा वापर करून हा टीचर
आपल्या विद्यार्थ्यांचं मूल्यमापन हे करत असतो. देन अनदर पॉईंट इज अ टेस्ट इज अ चॅलेंज टू अ स्टुडंट टू डेमॉन्स्ट्रेट हिज ॲबिलिटी इन अ पर्टिक्युलर सब्जेक्ट फील्ड इन अ स्पेसिफिक वे. आता जे एक्झाम होणार आहे किंवा जे टेस्ट होणार आहे हे विद्यार्थ्यांपुढे एक चॅलेंज स्वरूपाचं असतं की त्याला आपली जी ॲबिलिटी आहे, जे काही तो शिकलेला आहे त्याचं ॲप्लिकेशन तो कशा प्रकारे करतो एखाद्या स्पेसिफिक सब्जेक्टमध्ये आणि एखाद्या स्पेसिफिक मॅनरने त्याला ते डेमॉन्स्ट्रेट करायचं असतं. त्यानंतर आहे द चीफ पर्पज ऑफ अ टेस्ट इज टू मेजर द अचिव्हमेंट ऑफ स्टुडंट इन दॅट पर्टिक्युलर सब्जेक्ट अँड टू डिफरन्शिएट बिटवीन देअर परफॉर्मन्स. तर विद्यार्थ्यांना एखाद्या सब्जेक्टमध्ये एखाद्या टॉपिकमध्ये किती समजलं आहे याचं मेजरमेंट करायचा एक मेन उद्देश या टेस्टचा असतो. जेव्हा आपण रिटर्न टेस्ट घेत असतो तेव्हा विद्यार्थ्यांचे आपण मार्किंग देत असतो, 100 पैकी कुणाला किती मार्क्स पडलेले आहेत हे विद्यार्थ्यांना आपण सांगत असतो. म्हणजेच काय करत असतो, आपण डिफरन्शिएट करत असतो. विद्यार्थ्याला आधी काय येत होतं आणि आत्ता काय येत आहे किंवा सगळ्या विद्यार्थ्यांमधून डिफरन्शिएट करण्याचा आपला जो उद्देश असतो तो हा मेजरमेंटचा असतो. डिफरंट टाइप्स ऑफ द क्वेश्चन्स ॲक्ट ॲज द टूल ऑफ इव्हॅल्युएशन. वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन्स, वेगवेगळ्या पद्धतीचे क्वेश्चन्स हे वेगवेगळ्या टूलचं काम हे करत असतात. आता हे बघितलं की आपल्याला मूल्यमापनाद्वारे विद्यार्थ्यांचं काय करायचं आहे की ते किती शिकले आहेत, त्यांना किती येतं हे बघायचं आहे. तर हे कशा कशा पद्धतीने आपण बघू शकतो, त्या मेथड्स आपल्याला इव्हॅल्युएशनच्या बघायच्या आहेत. तर हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, 2 मार्काला विचारला जाऊ शकतो की व्हॉट आर द मेथड्स ऑफ इव्हॅल्युएशन, किंवा 4 मार्काला मोठा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो की मेथड्स ऑफ इव्हॅल्युएशन डिस्क्राईब करा, किंवा 120 ते 180 शब्दांमध्ये तुम्हाला लिहायला विचारतील. तर आपण मेथड्स ऑफ इव्हॅल्युएशन बघूया. वी नो दॅट इव्हॅल्युएशन इज अ क्वांटिटेटिव्ह डिस्क्रिप्शन ऑफ पीपल्स अचिव्हमेंट प्लस अ क्वालिटेटिव्ह डिस्क्रिप्शन ऑफ पीपल्स ॲबिलिटी प्लस व्हॅल्यू जजमेंट अबाउट दोज अचिव्हमेंट अँड ॲबिलिटीज. आपल्याला माहिती आहे की मूल्यमापन म्हणजे काय की क्वांटिटेटिव्ह डिस्क्रिप्शन आणि त्याचबरोबर क्वालिटेटिव्ह डिस्क्रिप्शन्स, त्याचबरोबर व्हॅल्यू जजमेंट, या तिन्ही स्वरूपांचं जे मिश्रण असतं त्याला आपण मूल्यमापन हे म्हणत असतो. बेसिकली देर आर 2 मेन मेथड्स ऑफ इव्हॅल्युएशन. तर याच्या किती मेथड्स आहे, 2 ह्या मेथड्स आपल्याला दिलेल्या आहेत. त्या 2 मेथड्स कोणत्या कोणत्या आहेत, एक आहे क्वांटिटेटिव्ह आणि दुसरी आहे क्वालिटेटिव्ह. पहिली जी आहे क्वांटिटेटिव्ह मेथड ती आपण बघणार आहोत, क्वालिटेटिव्ह मेथड ही आपण थोड्या वेळानंतर बघणार आहोत. तर क्वांटिटेटिव्ह मेथडमध्ये आपण बघूया. क्वांटिटेटिव्ह मेथड डिस्क्राइब्स अ न्यूमेरिकल मॅनर. जनरली द क्वेश्चन बेस्ड हिअर द फोकस इज ऑन नंबर्स. क्वांटिटेटिव्ह मेथड ही काय करत असते, संख्यात्मक मूल्यमापन आपण ज्याला म्हणत असतो ते असतं क्वांटिटेटिव्ह मेथड. तर ह्या मेथडमध्ये मेनली फोकस जो असतो तो न्यूमेरिकल वरती असतो, की आपल्याला एखाद्या टेस्ट घेतल्यानंतर विद्यार्थ्यांचं जे मूल्यमापन झालेलं असतं तर विद्यार्थ्यांनी त्यांचा परफॉर्मन्स कसा दिला हे आपल्याला एका नंबरद्वारे समजत असतं. समजा विद्यार्थ्यांचा आपण 40 पैकीची टेस्ट घेतली तर विद्यार्थ्यांना 30 मार्क्स पडले, 32 मार्क्स पडले, कुणाला 39 मार्क्स पडले आणि कुणाला 13 मार्क्स जर पडले तर आपल्याला फोकस जो आहे तो आपल्याला नंबरवरती करावा लागतो किंवा केलेला असतो. म्हणूनच इथे हे वाक्य दिलेलं आहे की जनरली द क्वेश्चन बेस्ड हिअर द फोकस इज ऑन नंबर्स. आपल्याला मार्किंग सिस्टम किंवा विद्यार्थ्यांचं जे डिफरन्शिएट आहे ते आपण मार्किंग वरून करत असतो, त्यामुळेच याला क्वांटिटेटिव्ह असं नाव आहे. संख्यात्मक जे आहे, आपण समजा एखादी गोष्ट किती कळाली आहे हे आपल्याला समजण्यासाठी आपण क्वांटिटेटिव्ह इव्हॅल्युएशन करत असतो. द स्टुडंट्स अचिव्हमेंट इज हू, व्हॉट, व्हेअर, व्हेन गिव्ह आन्सर्स ऑफ दिस टाईप. विद्यार्थ्यांची अचिव्हमेंट कोण, काय, किती, कधी या स्वरूपाचे उत्तरे ह्या क्वांटिटेटिव्ह इव्हॅल्युएशनमध्ये मिळत असतात. The outcomes about knowledge and comprehensions come under this quantitative method. Most of the common verbs used in this type define, classify, recall or recognize, etc. This method allows for measurement of variables. तर यामध्ये जे आउटकम्स आपल्याला टेस्ट करायचे असतात ते असतात नॉलेज आणि कॉम्प्रेन्शनच्या संदर्भात असतात. मग या क्वांटिटेटिव्ह मेथडमध्ये मोस्ट ऑफ द क्वेश्चन्स कशी सुरुवात असतात की डिफाईन करा, व्याख्या लिहा किंवा वर्गीकरण करा किंवा ओळखा, रिकग्नाइज करा, अशा स्वरूपाचे जे प्रश्न असतात हे त्या क्वांटिटेटिव्ह मेथडमध्ये येत असतात. आणि ही मेथड व्हेरिएबल्सला मेजरमेंट करायची एक पद्धत आहे. तर क्वांटिटेटिव्ह मेथड आपण एक बघितली आहे.
The statistical data are analyzed in this method. If there is a greater population with large sample, the data can be जनरलाइज्ड. आपल्याला जर खूप सारे मुलं असतील, 100-200 मुलं जर असतील 2-3 डिव्हिजन्स मिळून, तर सर्व विद्यार्थ्यांचा आपण डाटा एकत्र करून एक जनरलाइज स्टेटमेंट आपण तयार करू शकतो. त्यानंतर आहे द यूज ऑफ दिस मेथड कॅन बी इझिली रेप्लिकेटेड. तर भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण ही एक पद्धत वापरू शकतो. त्यानंतर आहे क्वालिटेटिव्ह मेथड. दुसरा जो टाईप आहे इव्हॅल्युएशनचा, क्वालिटेटिव्ह मेथड. आता क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह दोघांच्या नावांमध्येच त्यांचा अर्थ लपलेला आहे. क्वालिटेटिव्हचा अर्थ होतो की गुण. तर आपल्याला संख्या जी आहे ती मोजता येते, पण एखाद्यामध्ये किती गुण आहे ते आपल्याला संख्यामध्ये मोजता येत नाही. समजा एखादा विद्यार्थी प्रामाणिक आहे, तर आपण असं नाही म्हणत की तो 50% प्रामाणिक आहे किंवा 60% प्रामाणिक आहे किंवा त्याला प्रामाणिकपणामध्ये 100 पैकी 60 गुण मिळाले, असं आपण म्हणत नाही. कारण त्याची जो गुण आहे, जी क्वालिटी आहे, ती दर्शवण्यासाठी इथे नंबर्स कामाला येत नाही. त्यामुळे आपण हे बघूया. हेअर द फोकस इज ऑन द टेक्स्ट फॉर्म. क्वांटिटेटिव्ह फॉर्ममध्ये, क्वांटिटेटिव्ह मेथडमध्ये फोकस कशावरती असतो? नंबर्सवरती असतो. आणि इथे फोकस कशावरती असतो? टेक्स्ट फॉर्मवरती असतो. आपल्याला जो रिझल्ट आहे, जो परफॉर्मन्स आहे, तो आपल्याला नॅरेटिव्ह फॉर्ममध्ये लिहायला लागतो. समजा एखाद्या विद्यार्थ्याचं आपण ऑब्झर्वेशन केलं, तर त्या ऑब्झर्वेशन आपल्याला संख्येत लिहून चालणार नाही, तर त्या घटनेची आपल्याला नोंद करावी लागते आणि ते नॅरेशनमध्येच लिहायला लागतं. द जजमेंट अबाउट द अचिव्हमेंट ऑफ द रिस्पॉन्डंट्स इट्स गिवन इन टेक्स्च्युअल फॉर्म. जजमेंट जे असतं अचिव्हमेंट संदर्भातलं, ते आपल्याला टेक्स्च्युअल फॉर्ममध्ये लिहावं लागतं. जनरली द क्वेश्चन्स, वर्ड्स, व्हाय अँड हाऊ गिव्ह द स्टुडंट्स अचिव्हमेंट इन दिस type. The processes of application, analysis, synthesis and evaluation are included in a qualitative method of evaluation. तर ह्या मेथडमध्ये ॲप्लिकेशन, ॲनालिसिस, सिंथेसिस आणि इव्हॅल्युएशन ह्या गोष्टी क्वालिटेटिव्ह मेथडमध्ये असतात. युजिंग बोथ द मेथड्स कॅन बी युजफुल अँड बेनिफिशियल फॉर स्टुडंट्स ॲज वेल ॲज टीचर्स इन टर्म्स ऑफ इफेक्टिव्ह लर्निंग अँड टीचिंग. जर विद्यार्थ्यांची जी शिक्षणाची प्रक्रिया जी असते, ती विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करण्यासाठी आपल्याला दोन्हीही पद्धतींचा वापर आपल्याला करावा लागेल, तरच विद्यार्थ्यांचं जे मूल्यमापन आहे ते व्यवस्थितपणे होणार आहे. एक आहे क्वांटिटेटिव्ह आणि दुसरी आहे क्वालिटेटिव्ह मेथडने. आता खाली बघूया की टूल्स ऑफ इव्हॅल्युएशन. तर आपल्याला हे इव्हॅल्युएशन विद्यार्थ्यांचं करायचं आहे, तर ते कोणत्या कोणत्या साधने कोणती आहेत ती आपल्याला बघायची आहे. तर पहिलं जे क्वांटिटेटिव्ह मेथड आहे, तिचे साधने काय काय आहेत ते बघूया. द मेथड ऑफ इव्हॅल्युएशन इन्क्लूड द फॉलोइंग टूल्स: लॉंग आन्सर टाइप क्वेश्चन्स, शॉर्ट आन्सर टाइप क्वेश्चन्स, ऑब्जेक्टिव्ह टाइप्स ऑफ क्वेश्चन्स, ओरल टेस्ट, परफॉर्मन्स टेस्ट, त्यानंतर आहे स्टँडर्डाइज टेस्ट आणि डायग्नोस्टिक टेस्ट. तर आपण एक एक गोष्ट याच्यामध्ये बघूया की क्वांटिटेटिव्ह मध्ये काय काय बघितलं आपण. लॉंग आन्सर टाइप ऑफ क्वेश्चन्स, तर ती बघूया. द लॉंग आन्सर टाइप क्वेश्चन्स डिमांड दॅट द स्टुडंट शुड जनरलाइज, कंपेअर, कॉन्ट्रास्ट, एक्सप्लेन, क्रिटिसाइज, समराइज, ॲनालाइज, इल्युस्ट्रेट, डिफेंड, डिस्क्राइब. ह्या प्रकारचे जिथे क्वेश्चन्स असतात, साधारणपणे 4 मार्क्सचे क्वेश्चन असतात. 100 ते 150 किंवा 100 पेक्षा जास्त शब्दांमध्ये ज्या प्रश्नांची उत्तरे लिहायला लागतात, ते असतात की दीर्घोत्तरी प्रश्न. त्यांची उत्तरे आपल्याला मोठी लिहायला लागतात. अशा टाईपचे क्वेश्चन्स आपल्याला क्वांटिटेटिव्ह मेथडमध्ये लिहायला लागतात. तर ह्या द लॉंग टाइप ऑफ क्वेश्चन डिमांड दॅट द स्टुडंट शुड. तर विद्यार्थ्यांना एखादी गोष्टीचं सामान्यीकरण करणं, फरक स्पष्ट करणं किंवा एखाद्या गोष्टीवरती लिहिणं, ती एक्सप्लेन करणं, एखाद्या गोष्टीचं क्रिटिसाइज करणं किंवा एखाद्या गोष्टीचं ॲनालिसिशन, इल्युस्ट्रेशन, त्याला डिफेंड करणे, डिस्क्राईब करणे, अशा पद्धतीचे क्वेश्चन्स इथे विचारले जातात. देर इज नो सबस्टिट्यूट टू दिस टाईप. इट इनकरेजेस बेटर स्टडी हॅबिट्स. आता ह्या प्रश्नांना कुठेही सबस्टिट्यूट नसतो आणि ह्या अशा पद्धतीच्या क्वेश्चन्समुळे विद्यार्थ्यांना डीप स्टडी करण्याची एक हॅबिट विद्यार्थ्यांमध्ये सवय लागत असते. दीज आर इझी टू कन्स्ट्रक्ट. अशा प्रकारचे प्रश्न तयार करण्यासाठी खूप सोपे असतात. दिस क्वेश्चन्स हॅव अडॅप्टेबिलिटी टू ऑल स्कूल सब्जेक्ट्स. अशा प्रकारचे प्रश्न सर्व विषयांमध्ये विचारले जाऊ शकतात. हा याचा सर्वात मोठा गुणधर्म आहे की कोणताही विषय असो, आपल्याला लॉंग टाइप ऑफ क्वेश्चन्स तयार करता येतात.
There is a liberty for the students to respond. The skill of writing in English can very well be judged by long answer type क्वेश्चन्स. भाषा कोणतीही असो, जर विद्यार्थ्यांना जर चांगल्या प्रकारे मोठे उत्तर जर लिहिता आले तर ते त्या भाषेमध्ये पारंगत किंवा प्रवीण झालेले आहे असं आपल्याला म्हणायला काही हरकत नसते. तसंच इंग्लिशच्या संदर्भातही आहे. इफ द स्टुडंट कॅन रायटिंग इन इंग्लिश कॅन व्हेरी वेल बी जज्ड बाय लॉंग आन्सर. विद्यार्थ्यांना इंग्रजी किती समजलं किंवा किती लिहिता येतं हे आपण जज करू शकतो. कशावरून? तर विद्यार्थी किती मोठ्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्या स्वतःच्या भाषेमध्ये लिहू शकतात. लॉजिकल थिंकिंग, क्रिटिकल रिझनिंग अँड सिस्टमॅटिक प्रेझेंटेशन्स कॅन बी डेव्हलप्ड बाय दिस टाईप ऑफ टेस्ट. आता ह्या प्रश्नांमध्ये विद्यार्थ्यांचं सिस्टमॅटिक प्रेझेंटेशन विद्यार्थ्यांना करावं लागतं, लॉजिकल थिंकिंग वापरावी लागते, क्रिटिकल रिझनिंग वापरून त्यांना प्रश्नाचं उत्तर लिहायला लागतं. त्यामुळे इथे विद्यार्थी किती डेव्हलप झाले ते बघता येतं. आणि द स्टुडंट्स ओरिजिनॅलिटी इज सीन. समजा विद्यार्थी एखाद्याचं उत्तर कॉपी करू शकतो, पण जेव्हा विद्यार्थी स्वतःचं उत्तर लिहितो तेव्हा त्याची ओरिजिनॅलिटी शिक्षकांना कळत असते. दुसरा टाईप आहे शॉर्ट आन्सर टाईप क्वेश्चन्स. दिस इज अ रिवाइज्ड फॉर्म ऑफ लॉंग आन्सर टाईप क्वेश्चन्स. नावावरून आहे की शॉर्ट टाईप ऑफ आन्सर, लघुत्तरी प्रश्न आपण त्याला म्हणू शकतो. दिस इज अ रिवाइज्ड फॉर्म ऑफ लॉंग आन्सर टाईप क्वेश्चन्स. गिव्ह रिझन, राईट शॉर्ट पॅराग्राफ, गिव्ह आन्सर्स आर द व्हेरियस टाइप्स ऑफ शॉर्ट टाइप ऑफ क्वेश्चन्स. थोडक्यात उत्तर लिहा आपण ज्याला असं जो म्हणत असतो तो हा प्रश्न आहे की कारणे द्या किंवा राईट शॉर्ट पॅराग्राफ 4-5 ओळींमध्ये लिहा. अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ते शॉर्ट टाइप ऑफ क्वेश्चन्स मध्ये येत असतात. दिस टाइप ऑफ क्वेश्चन्स आर सुटेबल फॉर अंडरस्टँडिंग, कॉम्प्रेन्शन, एक्सपेन्शन ऑफ आयडिया, अनालिसिस अँड रिकॅपिट्युलेशन. विद्यार्थ्यांना किती समजलं, कॉम्प्रेन्शन किती झालं, अंडरस्टँडिंग किती आहे, त्या एखाद्या कल्पनेचा विस्तार करण्यासाठी, ॲनालिसिस करण्यासाठी या प्रश्नाचा वापर आपण करू शकतो. दिस इझी टू कन्स्ट्रक्ट. दिज आर इझी टू कन्स्ट्रक्ट. हेही प्रश्न तयार करण्यासाठी खूप सोपे असतात. दिज आर सुटेबल फॉर ऑल सब्जेक्ट्स. जसं की दीर्घोत्तरी प्रश्न असतात लॉंग टाईप, तसेच शॉर्ट टाईप क्वेश्चन्स पण सर्व विषयांमध्ये आपण तयार करू शकतो, सुटेबल आहेत. दिस टाईप हेल्प्स अस स्ट्रेंथन गुड स्टडी हॅबिट्स अमंग्स दी स्टुडंट्स. विद्यार्थ्यांना अभ्यासाची सवय लावण्यासाठी लॉंग टाईप आणि शॉर्ट टाईप क्वेश्चन्स हे दोन्हीही अगदी उपयोगी आहेत. तिसरा जो टाईप आहे तो आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन. An objective test is highly structured and it requires the pupils to select the correct answer or supply a word or to select the correct answer from those given. हा जो टाईप आहे याला आपण लघुत्तरी प्रश्न प्रकार म्हणतो, की खूपच एका वाक्यामध्ये किंवा एका शब्दामध्ये किंवा चुकी बरोबर त्याचबरोबर करेक्ट आन्सर निवडा. आपण ज्याला मल्टिपल चॉईस ऑफ क्वेश्चन्स असं जे म्हणतो, वस्तुनिष्ठ प्रश्न, ते ह्या ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये असतात. इथे बघा, correct answer from this given. There are various types of objective question like the completion item असतो, the association of variety, for example true false, yes no type, right wrong type, the correction type असतो. जसं की एखादं वाक्य दिलेलं असतं तर ते आपल्याला करेक्ट करून लिहायचं असतं, की जसं की the square root of 64 is 9. ह्या वाक्यामध्ये स्क्वेअर रूट ऑफ 64 इज 8 आहे, तर आपल्याला 9च्या जागी काय करावं लागणार आहे, 8 लिहायला लागणार आहे. याला म्हणायचं द करेक्शन टाईप. एका शब्दामध्ये आपलं उत्तर जेव्हा तयार होतं तेव्हा तो असतो ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑफ क्वेश्चन्स. ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑफ क्वेश्चन मध्ये असणारं जे उत्तर आहे ते एकच असतं. जनरलाइज जे उत्तर असतं, युनिव्हर्सल असतं, त्याचं उत्तर कुठेही चेंज होत नाही. त्यामुळे याला ऑब्जेक्टिव्ह टू द पॉइंट जे आन्सर्स असतात ते असतात. त्यानंतर आहे राईट रॉंग टाईप क्वेश्चन, येस ऑर नो टाईप, ट्रू ऑर फॉल्स टाईप, अशा प्रकारचे क्वेश्चन्स इथे असतात. त्यानंतर असतं की आपल्याला मॅचिंग आयटम दिलेले असतात. समजा द बॉय आहे तर ते कोणतं नाऊन आहे, कॉमन नाऊन आहे. इझिली काय आहे, ॲडवर्ब आहे, ॲडजेक्टिव्ह आहे, ते ओळखायचं असतं. महेश हे काय आहे, त्यानंतर गो व्हर्ब आहे की काय आहे, हे आपल्याला मॅचिंग आयटम करायचे असतात. त्यानंतर असतात द मल्टिपल चॉईस ऑफ क्वेश्चन, त्यालाच आपण MCQ अशा ह्या टाईपचे क्वेश्चन्स जे असतात ते खूप पॉप्युलर आहे ते असतात. एका प्रश्नाच्या उत्तरासाठी आपल्याला 4 ऑप्शन्स किंवा 3 ऑप्शन्स दिलेले असतात आणि बरोबरचं जे ऑप्शन असतं त्याला आपल्याला टिक करायचं असतं किंवा त्याला सिलेक्ट करायचं असतं. त्याला म्हणतात मल्टिपल चॉईस ऑफ क्वेश्चन्स. त्यानंतर आहे दिस क्वेश्चन्स कॅन बी कन्स्ट्रक्टेड ऑन द होल सिलेबस.
these are having validity or reliability. These questions can be assessed in a short time. There is no ill effect of handwriting style etc. आता इथे जेव्हा विद्यार्थ्यांना एखादी जर असेसमेंट करायचं असेल तर खूप शॉर्ट टाईममध्ये आपण विद्यार्थ्यांचं असेसमेंट करू शकतो एखाद्या सिलेबसवरती. आता इथे विद्यार्थ्यांची हँडरायटिंग किंवा स्टाईल हे चेक केलं जात नाही, तर विद्यार्थ्यांचं ॲक्च्युअल आणि फॅक्च्युअल जे नॉलेज आहे ते आपण इथे चेक करतो. देअर इज नो स्कोप फॉर लॉंग आन्सर है ना, की विद्यार्थ्यांकडे खूप मोठं काही लिहिण्याचं त्यांच्याकडे स्कोप नसतो, त्यांना टू द पॉईंट आन्सर्स सांगावे लागतात. क्वेश्चन पेपर कॅन बी मॉडिफाईड बाय क्वेश्चन वाईज ॲनालिसिस. द स्टुडंट गेट गुड प्रॅक्टिस ऑफ रायटिंग बाय दिस क्वेश्चन्स इन द इनिशियल स्टेज ऑफ रायटिंग. त्यानंतर चौथा जो पॉईंट आहे ओरल टेस्ट. बाय ओरल टेस्ट वी कॅन मेजर द स्टुडंट्स प्रोनाउन्सिएशन्स, स्टाईल, ड्रामटायझेशन, स्टोरी टेलिंग कॅपॅसिटी. वी कॅन फाइंड एरर्स इन आन्सर्स इमिजिएटली. ओरल टेस्ट म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे की तोंडी परीक्षा. एखादा टॉपिक झाल्यानंतर शिक्षक तोंडी परीक्षा घेऊ शकतात. तर ह्या तोंडी परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थ्यांचं प्रोनाउन्सिएशन्स, विद्यार्थ्यांचे जे उच्चार आहेत ते सदोष आहे की निर्दोष आहे हे बघता येऊ शकतं. विद्यार्थ्यांची बोलण्याची जी लबक आहे, स्टाईल आहे ती चेक करता येऊ शकते. एखादं स्टोरी टेलिंग कॅपॅसिटी, ॲबिलिटी आहे की नाही, कथाकथनाचं कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलप झालेलं आहे की नाही, किंवा विद्यार्थी जर काही चुका करत असतील तर त्या आपल्याला ॲन्सर्सद्वारे इमिजिएटली करेक्ट करता येतात. इट इज गुड फॉर स्मॉल किड्स. प्राथमिक कक्षांमध्ये जे विद्यार्थी असतात 1ली ते 4थी किंवा 1ली ते 5वी, त्या विद्यार्थ्यांसाठी ओरल टेस्ट ही खूप महत्त्वाची असते. कारण का तर स्मॉल विद्यार्थी जे आहेत त्यांना प्रत्येक वेळेस आन्सर लिहिता येईलच असं नाही. विद्यार्थ्यांना आन्सर माहीत असेल पण त्यांना ते लिहिता येणार नाही. त्यामुळे त्यांचं ओरली आपण नॉलेज हे चेक करू शकतो. वी कॅन ऑब्झर्व द डेली प्रोग्रेस ऑफ द स्टुडंट्स. वी कॅन जज द स्टुडंट्स थॉट प्रोसेस. तर ह्या ओरल टेस्टच्या माध्यमातून आपण डेली प्रोग्रेस चेक करू शकतो. त्यांच्या थॉट प्रोसेसवरती आपलं काय असतं, निरीक्षण असतं, आपण त्यांना जज करू शकतो. दिस टाईप इज व्हेरी युजफुल फॉर इंग्लिश बिकॉज वी कॅन जज द स्टुडंट स्पीकिंग स्किल बाय दिस ओरल टेस्ट. विद्यार्थ्यांच्या इंग्लिशमधलं जे स्पीकिंग स्किल आहे ते आपण ओरल टेस्टच्याद्वारे दररोज जज करू शकतो, आपण मॉनिटर करू शकतो. Some objectives like oral expression, recitation, etc. are evaluated by oral tests only. ज्या वेळेस आपल्याला एक्सप्रेशन, रिसायटेशन ह्या गोष्टी जेव्हा चेक करायच्या असतात तेव्हा आपल्याला ओरल टेस्टद्वारेच त्या चेक करू शकतो. रिटन फॉर्ममध्ये आपल्याला एक्सप्रेशन किंवा रिसायटेशन ह्या दोन्ही गोष्टी चेक करता येत नाहीत. त्यामुळे ओरल टेस्टद्वारे आपण एक्सप्रेशन आणि रिसायटेशन चेक करू शकतो. फ्री रिस्पॉन्स ऑफ स्टुडंट्स आर परमिटेड. द पपील कॅन क्लेरिफाय एनी प्रॉब्लेम बाय द टीचर. आता विद्यार्थ्यांकडून त्यांच्या भाषेमध्ये बोलले जाणारे जे पण रिस्पॉन्स असतील ते टीचर्सला ॲक्सेप्ट करावे लागतात. त्यानंतर असते परफॉर्मन्स टेस्ट. दिस टेस्ट आर इम्पॉर्टंट वेअर द स्टुडंट्स प्रोडक्ट्स. दिस टेस्ट आर व्हेरी युजफुल इन इंग्लिश for share expected to follow the specific procedure or to create composition work. So also for various drawings, maps, models, projects, physical education, sports, craft, laboratory experiments. These tests are very important. आता परफॉर्मन्स टेस्टमध्ये सादरीकरण असतं. तर विद्यार्थ्यांना आपले ड्रॉइंग्स, मॅप्स, मॉडेल्स, प्रतिकृती, प्रकल्प, प्रोजेक्ट्स, शारीरिक शिक्षणाच्या काही कवायती, गेम्स, आर्ट अँड क्राफ्ट किंवा प्रयोगशाळेतले प्रयोग हे करावे लागतात. पर्सनल स्किल्स कॅन बी जज्ड बाय दिस. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिगत जे कौशल्य डेव्हलप झालेले आहेत ते चेक करण्याची ही एक सोपी पद्धत आपल्याला परफॉर्मन्स टेस्टद्वारे असते. त्यानंतर आहे स्टँडर्डाइज्ड अचिव्हमेंट टेस्ट. स्टँडर्डाइज्ड अचिव्हमेंट टेस्ट हॅज अ ब्रॉडर कव्हरेज दॅन अ टीचर मेड टेस्ट. विद्यार्थ्यांसाठी टीचर ही एक टेस्ट तयार करू शकतात. त्याचबरोबर स्टँडर्डाइज्ड अचिव्हमेंट टेस्ट ही एक असते जी ब्रॉडर कव्हरेज असते आणि टीचरांनी बनवलेल्या टेस्टपेक्षा ही एक श्रेष्ठ अशी आपण म्हणूया की एक टेस्ट ही वरच्या लेवलवरती असते. इट कॅन मेजर अ लार्ज नंबर ऑफ स्टुडंट. दिस टेस्ट आर सुटेबल टू कम्पेअर द स्टुडंट फ्रॉम डिफरंट एरियाज. एखाद्या विशिष्ट जो क्षेत्र असेल, खूप मोठं क्षेत्र असेल तर त्या विविध क्षेत्रातील मुलांचं असेसमेंट करण्यासाठी आपण एखादी स्टँडर्डाइज्ड टेस्ट, एक स्टँडर्ड टेस्ट जी म्हणूया ती घेऊन आपण विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थ्यांचं मेजरमेंट इव्हॅल्युएशन करू शकतो. वी कॅन कम्पेअर द स्टुडंट्स नॉलेज इन इंग्लिश subject of various parts of any state by the standardized achievement
टेस्ट, विद्यार्थ्यांचं कंपॅरिझन करण्यासाठी इंग्लिश सब्जेक्टमध्ये आपण ही स्टँडर्डाइज्ड अचिव्हमेंट टेस्ट घेऊ शकतो. त्यानंतर 7वी जी आहे डायग्नोस्टिक टेस्ट, निदानात्मक चाचणी आपण ज्याला म्हणतो ती असते. ही बाकी सर्व टेस्टमध्ये थोडीशी वेगळी आहे आणि इम्पॉर्टंट ही आहे. तर डायग्नोस्टिक टेस्ट म्हणजे काय किंवा निदानात्मक चाचणी म्हणजे काय? दिस टेस्ट आर युजफुल टू लोकेट द स्पेसिफिक विकनेस ऑफ द स्टुडंट्स. आपण बाकीच्या जे टेस्ट घेत असतो ते मार्क करण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांचा जजमेंट करण्यासाठी घेत असतो, मात्र जी डायग्नोस्टिक टेस्ट आहे ते विद्यार्थ्यांचे विकनेस शोधण्यासाठी आपण ती घेत असतो. जाणून बुजून टीचर असे प्रश्न तयार करतात की विद्यार्थ्यांची विकनेस खुलून समोर येईल आणि त्या डायग्नोस्टिक टेस्टद्वारे आपल्याला ते कळून येईल. दीज आर युजफुल इन रीडिंग, arithmetic, writing. For example, one student get 15 marks out of 100 in one exam in English subject. After careful diagnosis of the paper, it was found that all the answers were correct. All the answers were correct. The construction of sentence is correct, but he or she is very weak in spelling. So if the spellings is very well prepared, he will get good marks in the next exam. It gives a detailed picture of strength and weakness in a field or any student. तर समजा एक एक्झाम्पल आहे की विद्यार्थ्याला 15 मार्क पडले 100 पैकी, आणि असं चेक केलं की त्याचे सर्वचे सर्व आन्सर्स काय होते, बरोबर होते, त्याचं सेंटेन्स कन्स्ट्रक्शनही बरोबर होतं, पण त्या विद्यार्थ्याने लिहिलेले जे स्पेलिंग्स होते ना ते कुठेतरी मिसस्पेल्ड झालेले होते, कुठेतरी चुकीचे होते, आणि ते स्पेलिंग चुकल्यामुळे विद्यार्थ्याचे जे 85 मार्क्स किंवा जे 80 मार्क्स होते ते विद्यार्थ्याचे कट झाले. याचा अर्थ काय की विद्यार्थ्याचं स्पेलिंग जर आपण सुधारवलं तर त्याला पुढच्या टेस्टमध्ये 100 आउट ऑफ 100 किंवा 100 आउट ऑफ 90 मार्क्सही पडू शकतात. म्हणजे इथे काय विकनेस होती स्टुडंटची की स्पेलिंग टेस्ट ती कशी कळली, तर आपण ती जी एक टेस्ट घेतली विद्यार्थ्यांची स्पेलिंग टेस्ट, त्यामध्ये त्या विद्यार्थ्याला स्पेलिंगच लिहिता आले नाही. त्याला जर ओरली किंवा जे काही लिहून जर सांगितलं त्याला तर त्याला ते लिहिता येत होतं, फक्त स्पेलिंग्स त्याची चुकीचे होत होते. ही आहे डायग्नोस्टिक टेस्ट. त्यानंतर आहे क्वालिटेटिव्ह टेस्ट. क्वालिटेटिव्ह मेथडमध्ये कोणते कोणते टूल्स आहेत तर ते टूल्स आपण एकदा बघणार आहोत. तर क्वालिटेटिव्ह टेस्टमध्ये आपल्याकडे आहेत ऑब्झर्वेशनल टेक्निक्स, सेल्फ रिपोर्ट टेक्निक्स, प्रोजेक्टिव्ह टेक्निक्स आणि सोशिओमेट्रिक टेक्निक्स. तर आता क्वालिटेटिव्ह मेथडमधल्या आपण ह्या टेक्निक्स आणि टूल्स बघणार आहोत. तर पहिली जी क्वालिटेटिव्ह मेथडची जी टेक्निक आहे ती आहे ऑब्झर्वेशनल टेक्निक. Quantitative measures is supported by qualitative measure will give the proper picture of the students evaluation. जर क्वांटिटेटिव्ह जे मेजरमेंट आहे त्याला आपण जर क्वालिटेटिव्ह मेजरमेंट जर जोडलं तर विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे एक स्पष्ट चित्र असं एक टीचर समोर उभं राहतं. तर ह्या क्वांटिटेटिव्ह मेजरमेंटला जोड कशाची हवी लागते, क्वालिटेटिव्ह मेजरमेंटची. त्यामुळे आपण हे ऑब्झर्वेशनल जी टेक्निक आहे ती आपण घेऊ शकतो. तर ही खूप साऱ्या पद्धतीने असते. त्यातलं पहिलं आहे चेकलिस्ट. इट गिव्स येस नो टाइप जजमेंट. इट गिव्स द इन्फॉर्मेशन वेदर द इंडिव्हिज्युअल possesses the particular characteristics or not. By making sub skills in English the teacher can use the checklist. एक आपण पडताळा सूची तयार करत असतो की विद्यार्थ्यांना हे येतं की नाही, तर त्याच्यासमोर आपण टिक करतो. विद्यार्थ्यांना 1 ते 10 पर्यंतचे अंक मोजता येतात का, येत असतील तर ओकेचं चिन्ह, जर त्यांचे स्पेलिंग येतात की नाही, जर नसेल येत तर त्यांना आपण चुकीचं चिन्ह किंवा नो असं लिहून आपण ती पडताळा सूची पूर्ण करत असतो. तर विद्यार्थ्यांचं असं एक क्वालिटेटिव्ह चित्र टीचर समोर उभं असतं. त्यानंतर आहे रेटिंग स्केल. इट इज युजफुल टू फाइंड ट्रेट्स अँड ॲट्रिब्यूट्स इन ॲन इंडिव्हिज्युअल. क्वालिटीज ऑफ ॲन इंडिव्हिज्युअल कॅन बी जज्ड बाय these. Any procedure of a skill or any making of a product can also be judged by this. At the end, rating grades like A, B, C, D, E can be given. तर विद्यार्थी एखाद्या स्किलमध्ये किंवा एखाद्या टॉपिकमध्ये कुठे उभा आहे, जर त्याला व्यवस्थितपणे सर्व काही येत असेल, तो त्याच्यात जर प्रवीण असेल तर त्याला आपण A+ किंवा A ही ग्रेड देऊ शकतो. जर विद्यार्थी थोडासा कमकुवत असेल, त्याला काही येत नसेल किंवा खूपच त्याच्याकडे लक्ष देण्याचा गरज असेल तर त्याला आपण D किंवा E ही श्रेणी देऊ शकतो. जर विद्यार्थ्याला फक्त नॉलेज असेल पण त्याला ॲप्लिकेशन करता येत नसेल तर त्याला आपण C किंवा B ही ग्रेड देऊ शकतो. तर या अशा रेटिंग स्केलच्या द्वारे आपण गुणात्मक चाचणी किंवा गुणात्मक पद्धतीचं मूल्यमापन हे करू शकतो. त्यानंतर येतं ॲनेक्डोटल रेकॉर्ड्स. ॲक्च्युअल बिहेवियर ऑफ अ स्टुडंट इज डिस्क्राइब्ड इन ॲनेक्डोटल रेकॉर्ड. दिस इज फॅक्च्युअल डिस्क्रिप्शन ऑफ मिनिंगफुल इन्सिडेंट्स ऑफ अ स्टुडंट. द टीचर ऑब्झर्व्स अँड रेकॉर्ड्स. विद्यार्थ्यांचं हे एक महत्त्वाचं रेकॉर्ड मानलं जातं. समजा विद्यार्थी 3री इयत्तेमध्ये आहे तर 3ऱ्या इयत्तेमध्ये काय काय झालेलं होतं विद्यार्थ्यांच्या
विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये, तर त्या घटना ज्या आहेत त्या आपल्याला टीचरला नोंद कराव्या लागतात. समजा त्या विद्यार्थ्याने एखाद्याचं डोकं फोडलेलं असेल तर ती घटना शिक्षक नोंद करतात की ह्या डेटला ह्या विद्यार्थ्याने या अशा अशा ठिकाणी एका विद्यार्थ्याचं डोकं फोडलं होतं. दुसऱ्या महिन्यात जर अशीच घटना जर घडत असेल, अशाच प्रकारचे जर इन्सिडेंट जर रेकॉर्ड होत असतील तर ते अॅनेक्डोटल रेकॉर्ड्समध्ये येत असतं. तर हे अॅनेक्डोटल रेकॉर्ड विद्यार्थ्याची जशी ट्रान्सफर होते दुसऱ्या स्कूलमध्ये, तर हे अॅनेक्डोटल रेकॉर्ड विद्यार्थ्यांच्या दाखल्याबरोबर TC बरोबर हे अॅनेक्डोटल रेकॉर्ड जात असतं. तर शिक्षक अशा महत्त्वपूर्ण इन्सिडेंटचा, मिनिंगफुल इन्सिडेंटचा रेकॉर्ड आपल्या त्या अॅनेक्डोटल रेकॉर्ड्समध्ये ठेवत असतात. त्यानंतर आहे कम्युनिकेटिव्ह रेकॉर्ड कार्ड. द सिग्निफिकंट इन्फॉर्मेशन ऑफ द स्टुडंट इज रेकॉर्डेड हिअर. इट इज अ परमनंट रेकॉर्ड प्रिझर्व्ड बाय द स्कूल. शाळेला हे रेकॉर्ड जे आहे ते परमनंटली प्रिझर्व करावं लागतं. द स्टुडंट स्कूल अचिव्हमेंट, अटेंडन्स, हेल्थ. त्यानंतर आहे की स्टुडंट इम्पॉर्टंट ॲक्टिव्हिटीज आर मेन्शन्ड देअर. विद्यार्थ्यांच्या आरोग्यासंदर्भातील काही असतील, त्यांचं वजन, उंची, त्यांना काही आजार आहे का, त्यांचं अपंगत्व आहे का, अशा संदर्भाच्या नोंदी, किंवा विद्यार्थ्याची उपस्थिती एखाद्या पर्टिक्युलर इयत्तेमध्ये किती होती त्या संदर्भाचा अहवाल. त्यानंतर विद्यार्थ्यांची स्कूल अचिव्हमेंट, त्या विद्यार्थ्याने काही अचीव केलेलं आहे की नाही. स्टुडंटचा इम्पॉर्टंट एखादी ॲक्टिव्हिटी, तो कोणत्या ॲक्टिव्हिटीमध्ये आहे का, NCC मध्ये आहे का, किंवा अदर ज्या ॲक्टिव्हिटीज होत असतात त्याच्यामध्ये त्याचं नॉमिनेशन आहे का, ह्या सर्व गोष्टी ह्या कम्युलेटिव्ह रेकॉर्डमध्ये असतात. त्यानंतर आहे सेल्फ रिपोर्ट टेक्निक. दिस इन्क्लूड्स इंटरव्ह्यू, इंटरेस्ट इन्व्हेंटरी, पर्सनॅलिटी इन्व्हेंटरी आणि ॲटिट्यूड स्केल. तर ह्यामध्ये आपण बघूया इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत स्वतःची. An interview can provide the difficulties of the student. This technique is full in guidance and counseling. तर विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारून त्यांच्याकडूनच त्यांच्याबद्दलची जी माहिती असते ती घेतली जाते, की विद्यार्थ्यांना कुठे प्रॉब्लेम येतो, त्यांना कशाची भीती वाटते, त्यांना काय करायचं आहे, अशा स्वरूपाचे प्रश्न जेव्हा टीचर विचारतात आणि विद्यार्थी स्वतः उत्तरे देतात, त्यावेळेस ह्या इंटरव्ह्यू टूलचा वापर आपण करू शकतो. दुसरी आहे इंटरेस्ट इन्व्हेंटरी. अँड इंटरेस्ट इन्व्हेंटरी इज यूज टू फाइंड द इंटरेस्ट ऑफ द स्टुडंट्स. इट इज ऑर्गनाइज्ड इन अ ग्रुप. तर इंटरेस्ट इन्व्हेंटरी असते की विद्यार्थ्यांचा इंटरेस्ट कशात आहे ते शोधण्याची जबाबदारी ह्या इन्व्हेंटरीवरती असते. त्यानंतर आहे पर्सनॅलिटी इन्व्हेंटरी. देर आर मेनी स्टँडर्डाइज पर्सनॅलिटी इन्व्हेंटरीज. पर्सनल मोटिव्ह, इमोशन्स, ॲडजस्टमेंट लेवल, वरीज एक्सेट्राज आर जज्ड बाय दिस. विद्यार्थ्यांचे पर्सनल मोटिव्स काय आहेत, त्यांच्या भावना काय आहेत, त्यांचे समायोजन क्षमता किती आहे, त्यांच्या काळजी, अशा गोष्टींचं जे एक लिस्ट असते त्यावरती विद्यार्थी खुणा करत चालत असतात आणि शिक्षकांना हे एक क्वालिटेटिव्ह मेथडद्वारे कळत असतात. त्यानंतर येते ॲटिट्यूड स्केल. ॲटिट्यूड इज अ कन्सिस्टंट पॉईंट ऑफ व्ह्यू. दिस इज सेल्फ रिपोर्ट इन्व्हेंटरी बाय ऑब्झर्वेशन अँड ॲटिट्यूड कॅन बी जज्ड अँड ॲटिट्यूड मे बी पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह. विद्यार्थ्यांची वागण्याची एक अभिवृत्ती कशी आहे ते बघण्याचं काम टीचर हे करत असतात. एखाद्या विद्यार्थ्याचा ॲटिट्यूड पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्हही असू शकतो. ऑब्झर्वेशनच्या द्वारे ते आपल्याला कळू शकतं, किंवा हा एक कन्सिस्टंट पॉईंट ऑफ व्ह्यू असतो. एखादा विद्यार्थी जर पहिल्यांदा पॉझिटिव्ह असेल तर तो काही काळानंतर निगेटिव्हही बनू शकतो, किंवा एखादा विद्यार्थी पहिले निगेटिव्ह असेल तर तो काही काळाने, काही घटनांनंतर तो पॉझिटिव्हही बनू शकतो. त्यानंतर आहे प्रोजेक्टिव्ह टेक्निक्स. त्याला प्रक्षेपक तत्वही म्हणता येईल आपल्याला. तर प्रोजेक्टिव्ह मध्ये काय काय होत असतं बघा. दिस इन्क्लूड सेंटेन्स कंप्लिशन, वाक्य पूर्ण करणे. कंप्लिशन ऑफ अ स्टोरी, एखादी स्टोरी सांगणे आणि ती अर्धी स्टोरी झाल्यानंतर टीचर सांगतात की चला तुम्ही आता या स्टोरीला पूर्ण करा. तर एखादी स्टोरी असेल तर एखादा विद्यार्थी ती स्टोरी कशा प्रकारे पूर्ण करतो तर हे विद्यार्थी ज्यावेळी स्टोरी पूर्ण करतो त्यावेळेस त्याच्या मनात काय चालू आहे हे आपल्याला कळतं. त्यानंतर आहे पपेट शो, ड्रॉइंग अ पिक्चर, एखादं चित्र काढण्यासाठी देतात. डायरी लिहिणं, दैनंदिनी जी असते की दररोजच्या घटना लिहायला लावणे. ह्या देर इज अ फ्रीडम ऑफ रिस्पॉन्स. दिस रिव्हिल्स इंडिव्हिज्युअल्स ॲस्पायरेशन्स, मोटिव्स, ॲटिट्यूड. तर विद्यार्थ्याच्या भावभावना जे आहेत एकदम पर्सनल लेवलवरती जाऊन आपल्या जे काही मोटिव्स आहेत, काळजी आहेत, ॲटिट्यूड कसा आहे, ॲस्पिरेशन काय आहे, इन्स्पिरेशन काय आहे, ह्या सर्व गोष्टी इथे रिव्हील होत असतात. विद्यार्थ्यांना गोष्ट पूर्ण करायला लावणे, वाक्य पूर्ण करायला लावणे, एखादं चित्र काढायला लावणे, डायरी लिहायला लावणे, रिस्पॉन्स द्यायला लावणे,
ह्या गोष्टींद्वारे आपल्याला त्याच्या मनामध्ये काय चाललंय, त्याची पर्सनॅलिटी काय आहे, या सर्व गोष्टी आपल्याला इथे कळत असतात. तर यानंतर आहे की दिस टेक्निक्स आर नॉट टाइम बाउंड अँड द ऑब्जेक्टिव्ह इज नॉट नोन टू द सब्जेक्ट. तर हे काय असतं, याच्यामध्ये एका ठराविक टाइम पिरियड दिलेला नसतो. जसं वार्षिक परीक्षेसाठी आपल्याला माहित आहे की सेकंड टर्म सुरुवात झाल्यानंतर आपल्याला वार्षिक परीक्षा द्यावी लागते, आपल्याकडे 5 ते 6 महिने असतात. तसं ही टेस्ट करण्यासाठी एक टाइम बाउंड नसतो, विद्यार्थ्यांचं इथं कंटिन्युअसली ऑब्झर्वेशन चाललेलं असतं. त्यानंतर चौथी जी टेक्निक आहे ती आहे सोशिओमेट्रिक. हेअर द फोकस इज शिफ्टेड फ्रॉम these आर ऑल्सो named nominating techniques. The guess who techniques, for example, there are many pictures with words. The students have to write the names after seeing the picture in the space. A sociogram is a series of choices of work partner. ही एक महत्वाचा जो समाजतंत्र आपल्याला आपण ज्याला म्हणतो की सोशिओमॅट्रिक. आपल्याला कोणाबरोबर काम करायला आवडतं, किंवा तुमच्या वर्गातला सर्वात चुणचुणीत विद्यार्थी कोणता, सर्वात लाजाळू विद्यार्थी कोणता, सर्वात हुशार विद्यार्थी कोणता, किंवा वर्गामधील सर्वात हुशार विद्यार्थिनी कोणती, अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ते सोशिओग्राम सिरीजमध्ये येत असतात. त्यानंतर इट इज पॉसिबल टू शो दिस पिक्चरली बाय अ डायग्राम. These are various tools and techniques of evaluation. We have specifically mentioned which of them are suitable for English. The teacher will use only those tools and techniques of evaluation which are suitable, taking into consideration the content, objective and the students. जर विद्यार्थ्यांचं वयोगट, त्यांच्या भावभावना, गरजा, ऑब्जेक्टिव्ह आणि सब्जेक्ट मॅटर अशा गोष्टींना कन्सिडर करून टीचर अशा प्रकारचे जे टेक्निक्स आहेत त्या वापरू शकतात. त्यानंतरचा पॉईंट आहे आपला सीसीई. सीसीई हा एक बऱ्यापैकी इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. तर सीसीए म्हणजे कंटिन्युअस कॉम्प्रेन्सिव्ह इव्हॅल्युएशन, ज्याला आपण सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन असं ज्याला म्हणत असतो, तो हा टॉपिक आहे सीसीई. This evaluation helps to improve instructions. Effective classroom practices are continued. The objectives are made clear by evaluation. Evaluation promotes better learning because the students pay attention to other educational activities and not only examination and memorization of facts. Evaluation influences on learning, teaching syllabus, textbook, testing procedures. These are two types of evaluation. तर या CCE मध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना सेंटर पॉईंटमध्ये ठेवून विद्यार्थ्यांचे जे ऑब्जेक्टिव्ह असतात ते पहिल्यांदाच क्लिअर केलेले असतात, आणि त्या एक्झाम झाल्यानंतर, ती टेस्ट झाल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये कोणते बदल व्हायला हवेत हे ऑलरेडी क्लिअर केलेले असतात. ह्या CCAचे दोन प्रमुख टाईप पडतात ह्या इव्हॅल्युएशनचे. तर ते दोन टाईप आहे, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन आणि समेटिव्ह इव्हॅल्युएशन. तर आपण वन बाय वन बघूया. फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन मध्ये इट इज युजली ॲडमिनिस्ट्रेटेड ड्युरिंग द इन्स्ट्रक्शनल प्रोसेस. It provides feedback to students and teachers about learning as well as teaching. It is a daily activity. Formative evaluation जे होत असतो ते एका ठराविक वेळेला होत नसतं, तर ती दररोज चालणारी, निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. तिला असे आपण काय म्हणूया की एक इन्फॉर्मल वेनी चाललेली असते. त्याला मराठीत आपण आकारिक मूल्यमापन असं म्हणत असतो. इट इज अ डेली ॲक्टिव्हिटी. इट फोकसेस ऑन द प्रोसेस. तर ही एक प्रोसेसवरती विश्वास ठेवणारी ही एक संकल्पना आहे की एक विद्यार्थ्यांचं दररोजचं निरीक्षण करून किंवा त्यांच्या नोटबुक्सवरनं त्यांचे टेस्ट घेणं, युनिट टेस्ट असेल किंवा क्लासच्या टेस्ट असतील, अशा विविध प्रकारच्या टेस्टने शिक्षक त्यांचं फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन हे करत असतात. इम्प्रूव्ह ओव्हरऑल टीचिंग अँड लर्निंग क्वालिटी. इट हेल्प्स टू बिल्ड समेटिव्ह इव्हॅल्युएशन. तर ही एक हेल्पफुल जी प्रक्रिया आहे ती समेटिव्ह इव्हॅल्युएशनसाठी इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाची आहे. फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन इज कंडक्टेड ड्युरिंग द डेव्हलपमेंट ऑफ अ प्रोग्राम. त्यानंतर आहे समेटिव्ह इव्हॅल्युएशन. त्याला आपण मराठीमध्ये संकलित मूल्यमापन असं जे म्हणत असतो. इट इज युजली ॲडमिनिस्ट्रेटेड आफ्टर द कम्प्लिशन ऑफ अ प्रोग्राम. तर विद्यार्थ्यांचं पूर्ण सिलेबस किंवा एका वर्षामध्ये त्यांना जे शिकायचं होतं एका टर्ममध्ये, ते संपल्यानंतरच ही टेस्ट त्यांची घेतली जात असते. त्याला आपण मराठीमध्ये सहामाही परीक्षा किंवा वार्षिक परीक्षा असं म्हणत असतो. इट इज ॲडमिनिस्टर्ड टू डिटरमाइन स्टुडंट्स अचिव्हमेंट फॉर ग्रेडिंग पर्पज. विद्यार्थ्यांना ग्रेड्स देण्यासाठी आपण ही पद्धत काय करत असतो, वापरत असतो. इट इज अंडरटेकन टू असेस द लर्नर अचिव्हमेंट ॲट द एंड ऑफ द टीचिंग लर्निंग प्रोसेस. याच्यामध्ये बघा हा शब्द इम्पॉर्टंट आहे, ॲट द एंड ऑफ द टीचिंग लर्निंग प्रोसेस.
आता जी फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन हे होत असतं ते इन बिटवीन ड्युरिंग द टीचिंग लर्निंग प्रोसेस होत असतं, आणि ही जी समेटिव्ह इव्हॅल्युएशन आहे संकलित मूल्यमापन ते वर्षाच्या सुरुवातीला वर्षाच्या एंडला किंवा टीचिंग लर्निंग प्रोसेसच्या एंडला हे होत असतं. त्यानंतर आहे बट ॲट प्रेझेंट द कॉन्सन्ट्रेशन ऑफ अटेन्शन ऑर कंटिन्युअस अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन, द फायनल एक्झामिनेशन ॲट द इयर एंड ऑर इवन द फर्स्ट टर्म अँड examination has very little value from the point of development of the students and the realization of objectives. CCE जेव्हापासून लागू झालेला आहे, जेव्हापासून रोल ऑन झालेला आहे, त्यावेळेपासून आपल्या ज्या इयर एंड किंवा फर्स्ट टर्म किंवा सहामाही ज्या परीक्षा होतात यांचं महत्त्व थोडंसं कमी झालेलं आहे आणि आपल्या फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशनचं महत्त्व हे वाढलेलं आहे. इव्हॅल्युएशन इज अ कंटिन्यू प्रोसेस, सो इट मस्ट बी डन कंटिन्युअसली. जर विद्यार्थ्यांचं जे विद्यार्थी जर दररोज शिकत असतात तर याचा अर्थ की त्यांच्यामध्ये दररोज थोडी थोडी प्रगती ही होत असते. तर ही दररोज होणारी प्रगती आपल्याला कुठे ना कुठे मोजमाप तिचं करायचं असतं. आपल्याला ते दर 6 महिन्यांनी किंवा वर्षाच्या एंडला करून चालणार नाहीये. त्यामुळे हे कंटिन्युअसली याचं इव्हॅल्युएशन झालेलं पाहिजे. त्यामुळे आपण CCA हा लागू केलेला आहे. डे टू डे, पिरियडिकली, वीकली, मंथली परफॉर्मन्स ऑफ द स्टुडंट मस्ट बी ऑब्झर्व. तर ऑब्झर्वेशन आपण त्यांचं विद्यार्थ्यांचं केलं पाहिजे. अदरवाइज देर विल बी व्हेरी लिटल स्पेस फॉर इम्प्रूव्हमेंट. जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला स्पेलिंग जर येत नसतील, हे जर आपल्याला जर 6 महिन्यांनी कळलं तर त्याचा काही उपयोग राहणार नाही. समजा एखाद्या विद्यार्थ्याला वाचताच येत नाही आणि हे आपल्याला परीक्षेद्वारे वर्षाच्या एंडला कळलं, जेव्हा तो विद्यार्थी 4थीतून 5वीत जाणार आहे, तर हे कळून आपल्याला तिथे काही उपयोग होणार नाही. कारण त्या मुलाला जर वर्षभर वाचता आलं नाही तर क्लास 5 मध्ये जाऊन पण त्याला वाचता येणार नाही. तर ही गोष्ट आपल्याला फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन मध्ये लगेच कळेल, ऑब्झर्वेशनच्या द्वारे कळेल, ओरल टेस्टच्या द्वारे कळेल. तर त्यामुळे फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर आहे इट मीन्स बोथ स्कॉलॅस्टिक अँड नॉन स्कॉलॅस्टिक मीन्स द स्टुडंट्स इंटरेस्ट, ॲप्टिट्यूड, इंटेलिजन्स, पर्सनॅलिटी, बिहेवियर मस्ट बी डेव्हलप्ड पर्टिक्युलरली व्हेन वी आर टॉकिंग अबाउट इंग्लिश. द 4 skills as well as personality of the student must be developed. ज्या समेटिव्ह एक्झाम्स असतात त्या विद्यार्थ्यांच्या स्किल्स किंवा जे बेसिक स्किल्स असतात ते डेव्हलप करत असतात, पण त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे इंटरेस्ट, ॲटिट्यूड, इंटेलिजन्स, पर्सनॅलिटी, बिहेवियर ह्याही गोष्टी डेव्हलप झाल्या पाहिजे. तर ह्या डेव्हलप करण्याचं काम आपल्याला फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशनमध्ये CCA मध्ये केलं जातं. आता आपल्याला कधी कधी असा प्रश्न येऊ शकतो की फॉर्मेटिव्ह असेसमेंट आणि समेटिव्ह असेसमेंट या दोघांतला फरक स्पष्ट करा. 2 मार्कासाठी किंवा 4 मार्कासाठी आपल्याला हा प्रश्न येऊ शकतो. तर आपण याचा फरक बघूया थोड्यासा एका तक्त्याद्वारे. आपल्या समोर आहे इव्हॅल्युएशन ड्युरिंग लर्निंग. फॉर्मेटिव्ह असेसमेंट कधी होत असतं? हे होल इयर चालू असतं, ड्युरिंग लर्निंग प्रोसेसच्या वेळेतही चालू असतं. समेटिव्ह मध्ये इव्हॅल्युएशन कधी होत असतं, मूल्यमापन कधी होत असतं? असं वर्षाच्या अखेरीस किंवा शिक्षण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर. मॉनिटरिंग लर्निंग प्रोसेस हे जेव्हा ड्युरिंग द प्रोसेस जेव्हा चालू असतं शिकवताना, त्यावेळेस ते विद्यार्थ्यांची लर्निंग जी प्रोसेस आहे ते मॉनिटर करत असतं. आणि याचं काम काय असतं समेटिव्हमध्ये? असाइनिंग ऑफ रँक्स अँड ग्रेड्स. विद्यार्थ्यांचा निकाल करण्यासाठी आपल्याला समेटिव्ह असेसमेंट हे घ्यावं लागतं. ते इथे आहे इम्प्रूव्ह लर्निंग. जर आपण एखादी टेस्ट घेतली फॉर्मेटिव्ह असेसमेंटमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये जर काही कमतरता सापडली तर टीचर त्याला करेक्ट करू शकता, त्याचं इम्प्रूव्हमेंट करू शकता. तर समेटिव्ह असेसमेंटमध्ये इव्हॅल्युएशन, ग्रेडिंग देणं किंवा विद्यार्थ्यांनी काय अचीव केलं आहे त्याचं फायनल जजमेंट करण्यासाठी आपण ही समेटिव्ह टेस्ट वापरत असतो. प्रोव्हाइड्स ऑनगोईंग फीडबॅक फॉर इम्प्रूव्हिंग इन्स्ट्रक्शन्स. तर इथे फीडबॅक दिले जातात विद्यार्थ्याला, पर्सनली किंवा इंडिव्हिज्युअली फीडबॅक इथे दिले जातात आणि इन्स्ट्रक्शन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी दिले जातात. इथे काय असतं? कंपॅरिझन थ्रू स्टँडर्डाइज टेस्ट. विद्यार्थ्यांमध्ये किंवा विद्यार्थ्यांचं स्वतःशीच जे कंपॅरिझन असतं ते एका टेस्टद्वारे केलं जातं. त्यानंतर आहे इथे फोकसेस ऑन लर्निंग गोल्स. विद्यार्थ्यांचं जे लर्निंग गोल्स आहे त्याच्यावरती फोकस करते, विद्यार्थ्यांना इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी चान्स दिला जातो. तर इथे हा जो फोकस आहे तो असतो रिझल्टवरती, याचा जास्तीत जास्त हा फोकस असतो समेटिव्ह असेसमेंटमध्ये. याच्यामध्ये एक कवर स्मॉल कंटेंट एरियाज. एखादं युनिट असेल, एखादं चॅप्टर असेल किंवा एकदम सिंपल जो ग्रामरचा टॉपिक शिकवला आपण तो इथे स्मॉल कंटेंट आपलं इथं टेस्ट होतं. याच्यामध्ये इन्क्लूड द एंटायर कोर्स. आपल्याला जे अर्धे युनिट जे आपण टर्म 1 आणि टर्म 2 मध्ये वाटलेले होते, तर हे एंटायर कोर्स, एंटायर सिलेबस आपल्याला इथे चेक करावा लागतो.
या फॉर्मेटिव्ह असेसमेंटमध्ये छोटासा अमाऊंट जे आहे ते चेक होत असतं. आता फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन बघूया. फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन कंटिन्युअस कॉम्प्रेहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे CCE हॅज बीन गिवन मोर वेटेज. फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशनला सगळ्यात जास्त वेटेज याच्यामध्ये दिलेलं आहे. आता एक कोठारी कमिशन जे होतं एज्युकेशनच्या संदर्भात 1966चं, ते काय म्हणतंय ते बघूया. इंटरनल असेसमेंट शुड बी बिल्ट इनटू द टोटल एज्युकेशनल प्रोग्राम अँड शुड बी यूज्ड फॉर इम्प्रूव्हमेंट रादर दॅन फॉर सर्टिफाईंग द लेवल ऑफ अचिव्हमेंट ऑफ द स्टुडंट्स. जे काही आपलं इंटरनल असेसमेंट जे आहे ते कशासाठी व्हायला पाहिजे की विद्यार्थ्यांची इम्प्रूव्हमेंटसाठी व्हायला पाहिजे. त्यांना सर्टिफिकेशन किंवा रिझल्ट किंवा जजमेंट देण्यासाठी न होता विद्यार्थ्यांचं एज्युकेशनल जी इम्प्रूव्हमेंट आहे ते होण्यासाठी जर झालं तर आपल्याला तो मूल्यमापनाचा हेतू आपला साध्य होईल. त्यानंतर इट मस्ट बी सजेस्टेड दॅट ऑल द आयटम्स ऑफ इंटरनल असेसमेंट डीड नॉट फॉलो क्वालिफाईड स्कोरिंग प्रोसिजर. सम ऑफ देम मे बी असेस्ड इन डिस्क्रिप्टिव्ह टर्म्स. The result should be kept separately and not to be combined artificially with other result to form aggregate score. कधी कधी अशा ज्या इंटरनल असेसमेंट जे होतं त्यावेळेस गरजेचं नसतं की ते आपलं रिझल्टमध्ये जोडायचं आहे किंवा त्याला एखादा स्टँडर्ड फॉर्ममध्ये बनवून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे. कधी कधी ते आपण सेपरेट पण ठेवू शकतो. एक जनरल टेस्ट झाली आणि विद्यार्थ्यांना किती येतं किती नाही हे समजण्यासाठी आपण इंटरनल असेसमेंट हे करू शकतो. त्यानंतर आहे द करिक्युलम मेकर्स हॅव गिवन मोर एम्फॅसिस ऑन लिसनिंग स्पीकिंग स्किल इन कंटिन्युअस कॉम्प्रेहेन्सिव्ह असेसमेंट. द नेक्स्ट पॉइंट इज डेव्हलपिंग अ ब्ल्यू प्रिंट. एक संविधान तक्ता आपल्याला तयार करायचा असतो इव्हॅल्युएशन करताना. द ब्ल्यू प्रिंट इज अ 3 डायमेन्शनल चार्ट. कधी कधी एक्झामला ही गाळलेली जागा किंवा एका वाक्यात उत्तरे देण्यासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. द ब्ल्यू प्रिंट इज अ डॅश डॅश डायमेन्शनल चार्ट. तर द ब्ल्यू प्रिंट इज 3 डायमेन्शनल चार्ट. याला 3 डायमेन्शनल असतात. इट शोज दॅट हाऊ मच वेटेज इज गिवन टू ऑब्जेक्टिव्ह कंटेंट अँड व्हेरियस फॉर्म्स ऑफ क्वेश्चन्स. 3 डायमेन्शन्स कोणत्या कोणत्या आहेत? ऑब्जेक्टिव्ह, कंटेंट आणि व्हेरियस फॉर्म्स ऑफ क्वेश्चन्स. दिस वेटेज इज गिवन इन टर्म्स ऑफ मार्क्स. तर मार्क्सचा भारांश किती आहे, भारांक किती आहे या दृष्टीने आपण त्याला वेटेज देत असतो. In written examination, we can evaluate particularly 3 objectives: knowledge, comprehension and expansions from cognitive domain. Cognitive domain मधले knowledge, comprehension and expression आपण चेक करत असतो. तसंच अफेक्टिव्ह आणि सायकोमोटर डोमेन यामधनं इंटरेस्ट, ॲटिट्यूड, स्किल कॅन बी इव्हॅल्युएटेड बाय डिफरंट टूल. तर ब्ल्यू प्रिंटचा काय काय फायदा आहे तो आपल्याला बघायचा आहे. इट हेल्प्स टू इम्प्रूव्ह द कंटेंट व्हॅलिडिटी ऑफ द टीचर मेड द ब्ल्यू प्रिंट सर्व्स मेनी पर्पजेस. तर कंटेंट जे आहे त्याची व्हॅलिडिटी इथे काय होत असते, चेक होत असते. एखाद्या घटकाला एखाद्या कंटेंटला जास्त भारांश दिलेला गेलेला आहे की नाही ते आपल्याला इथे संविधान तक्त्याद्वारे कळत असतं. इट डिफाईन्स क्लिअरली द स्कोप अँड इम्फॅसिस ऑफ द टेस्ट. टेस्टच्या संदर्भात असलेल्या महत्त्वपूर्ण जे काही कंटेंट आहे त्याचे मार्क्स आहेत, स्कोप काय काय आहे हे डिफाईन ब्लूप्रिंट करत असते. इट रिलेट्स ऑब्जेक्टिव्स टू द कंटेंट. इट गिव्स assurance that the test will measure learning outcomes and course content in a well balanced manner. आपल्याकडे 3 डायमेन्शनल मधल्या ज्या ज्या काही घटक आहेत, जे जे काही पॉईंट्स आहेत त्या सर्वांवरती समान दृष्टीने आपण लक्ष देत असतो. त्यामुळे हा चौथा पॉईंट इथे काय होतोय की आउटकम्स अँड कोर्स कंटेंट इज वेल बॅलन्स्ड मॅनर. सगळ्यांकडे बॅलन्सच्या दृष्टीने आपण बघितलेलं असतं. इन आयडियल सिच्युएशन द ब्लूप्रिंट ऑफ अ टेस्ट शुड बी प्रिपेअर्ड not only before constructing a test but also before teaching of the particular unit. तर आपल्याला फक्त ही एक्झामसाठीच महत्त्वाची नाहीये, तर आपण टीचिंग सुरू करतानाही आपण ब्लूप्रिंट जर बनवली तर ते आपल्याला फायदेशीर ठरू शकते. इट हेल्प द टीचर टू गिव्ह प्रॉपर वेटेज टू द ऑब्जेक्टिव्ह अँड द कंटेंट व्हाईल टीचिंग. शिकवतानाही आपल्याला एखाद्या कंटेंटला किती भारांश द्यायचा आहे, किती वेटेज द्यायचं आहे हे आपल्याला कळत असतं. त्यानंतर डिफिकल्टी लेवल, काठिण्य पातळी जी असते, 30% questions should be constructed can be solved by a below average student, 50% which an average student can solve, and 20% should be prepared in such a way that only intelligent student can solve. तर आपल्याकडे 100% 20% क्वेश्चन्स असे विचारायचे आहे की जे फक्त इंटेलिजंट मुले सॉल्व्ह करू शकतील. काठिण्य पातळी किंवा 20% जे काही असतात. त्यानंतर आहे की 50%
असे क्वेश्चन्स असायला पाहिजे की जे ॲव्हरेज स्टुडंट किंवा कोणीही त्याला सॉल्व करेल. 30% असे क्वेश्चन्स पाहिजे की जो ॲव्हरेजच्या ॲव्हरेज मुलगाही सॉल्व करू शकेल. तर अशी ही काही असते डिफिकल्टी लेवल. So also 40% should be objective type questions, near about 30% short answer and 30% essay type. 40% जे आहे ते ऑब्जेक्टिव्ह पाहिजे, एका वाक्यात उत्तरे चुकी बरोबर अशा प्रकारचे. 30% असे क्वेश्चन्स पाहिजे की जे शॉर्ट टाईप असतील आणि लॉंग टाईपचेही आपल्याला 30% क्वेश्चन्स विचारायचे असतात. ॲज फार ॲज पॉसिबल दिस पर्सेंटेज शुड बी मेंटेन. कन्स्ट्रक्शन ऑफ द ब्लूप्रिंट फॉर द युनिट टेस्ट ऑफ 25 मार्क्स. तर आपण आता खाली दिलेल्या तक्त्यांपैकी आपण काय करूयात, ब्लूप्रिंटचा अभ्यास करूया. तर समजा पहिला जो तक्ता आहे तो आहे वेटेज टू ऑब्जेक्टिव्स. तर आपल्याकडे कॉग्निटिव्ह जे डोमेन होतं त्याच्यामध्ये नॉलेज, कॉम्प्रेशन आणि एक्सप्रेशन चेक करायचं होतं. तर आपल्याला मार्क्स जे दिलेले आहेत, तर नॉलेजला आपल्याला समजा 10 मार्क्स दिले, कॉम्प्रेशनसाठी 8 मार्क्स, एक्सप्रेशनसाठी 7 मार्क. तर अशा 25 मार्क्सचा पेपर हा आपला ऑब्जेक्टिव्हच्या दृष्टीने तयार झाला. पर्सेंटेज दिलेला आहे, वेटेज 40%, 32% आणि 28%. तर दुसरा तक्ता आहे की कंटेंटला किती वेटेज द्यायचं, धड्याला किती वेट द्यायचं आहे, पोयमला किती वेटेज आहे आणि कंपोजिशनला किती वेट आहे. तर 12 मार्क, 6 मार्क आणि 7 मार्क इथे आपल्याला सेम 25 मार्काचा क्वेश्चन तयार करायचा आहे. त्यानंतर थर्ड डायमेन्शन आहे की कोणत्या टाईपचा क्वेश्चन आहे, लॉंग आन्सर, शॉर्ट आन्सर आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप. लॉंग आन्सरमध्ये 7 मार्काचा क्वेश्चन, शॉर्ट आन्सरमध्ये 8 मार्काचे क्वेश्चन आणि ऑब्जेक्टिव्हमध्ये आपले आहेत 10 मार्काचा क्वेश्चन्स. तर आता इथे बघूया की नॉलेज प्रोजमध्ये समजा ऑब्जेक्टिव्हला आपण 8 मार्क्स दिले, त्यानंतर कॉम्प्रेशनला आपण 4 मार्क्स दिले, तर प्रोजला आपल्याला किती मार्क्स द्यायचे होते, 12 मार्क्स. तर आपण इथे चेक करूया की प्रोजला आपल्याला 12 मार्क्स द्यायचे होते, ते आले. हे बघा इथले प्रोजला आपण 12 मार्क्स दिलेले आहे. त्यानंतर पोएट्रीला आहे इथे 2 मार्क्स आणि इथे 4 मार्क्स. तर इथे आपण टोटल किती यांना किती मार्क्स झालेले आहे, 6 मार्क्स. जे कंसामध्ये जो आकडा आहे तो प्रश्न दर्शवतो आणि कंसाबाहेरचा जो आकडा आहे तो एकूण मार्क्स दर्शवतो. तर नॉलेजसाठी आपल्याला 10 मार्क्स द्यायचे होते, तर ते नॉलेजचे 10 मार्क्स आहेत की नाही ते आपण बघूया. इथे नॉलेजचे 10 मार्क्स आलेले आहेत. त्यानंतर इथे आहे कॉम्प्रेशनसाठी 8 मार्क्स होते का, तर तेही आपण चेक करूया. इथे बघा कॉम्प्रेशनसाठी 8 मार्क्स आलेले आहे. त्यानंतर एक्सप्रेशनसाठी किती मार्क्स ठेवलेले होते, 7 मार्क्स होते, ते बी आपण बघूया इथे आले की आहे, 7 मार्क्स इथे आलेले आहेत. त्यानंतर कंपोजिशनसाठी समजा 7 मार्क्स होते, तर कंपोजिशनचे 7 मार्क्स आलेले आहेत की नाही ते बघूया. इथे कंपोजिशनचे 7 मार्क्स आलेले आहे. त्यानंतर आपण बघूया की लॉंग टाईप आणि त्यानंतर आहे शॉर्ट आन्सर आणि त्यानंतर आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप. तर ऑब्जेक्टिव्ह टाईपचे 10 मार्क्स बनलेले आहेत. इथे लॉंग आन्सरचे किती मार्क्स सांगितलेले होते आपण, 7 मार्क्स. तर ते लॉंग आन्सरचे 7 मार्क्स आहेत की नाही ते बघूयात. तर हे बघा इथे 7 मार्क्स आलेले आहेत. तर अशा प्रकारे ह्या 3 डायमेन्शननुसार आपण त्याला 3D म्हणूया. 3D जो तक्ता आहे तो ब्लूप्रिंट इथे तयार होते. त्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह, कंटेंट आणि त्याचबरोबर फॉर्म्स ऑफ क्वेश्चन्स या तिन्हींचाही विचार एका आपल्याला ब्लूप्रिंटमध्ये करायचा असतो. कधी कधी एक्झामच्या दृष्टीने हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एक्झाममध्ये असं विचारतं की ड्रॉ अ ब्लूप्रिंट और ड्रॉ 3 टेबल्स दॅट यू डू व्हाईल मेकिंग टेस्ट पेपर. तर टेस्ट पेपर बनवत असताना आपल्याला हे 3 जे टेबल तयार करायचे असतात, एकतर ते लिहायला विचारतात किंवा एक ब्लूप्रिंट पूर्ण जो हा तक्ता आहे की ज्यामध्ये सर्वच्या सर्व गोष्टी इन्क्लूड आहेत, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला 4 मार्कासाठी विचारले जाऊ शकतात. त्यानंतरचा लास्ट आपला जो पॉइंट आहे, लास्ट सेकंड, तो आहे सेटिंग टेस्ट आयटम्स, मॉडेल आन्सर्स अँड स्कीम ऑफ मार्किंग. आता ह्या ब्लूप्रिंट तयार झाल्यानंतर आपल्याकडे मॉडेल आन्सर्स आणि मार्किंग स्कीम पण आपल्याकडे तयार पाहिजे. वाईल सेटिंग टेस्ट आयटम वन शुड टेक केअर दॅट दोज शुड नॉट बी सेट ॲट अ रँडम. यादृच्छिक पद्धतीने किंवा वाटेल ते प्रश्न आपण उचलायचे नाहीये. तर जे प्रश्न लिहित असतानाच आपल्याला आन्सर पण तिथे चेक करायचे आहे, आन्सर व्हॅलिड आहेत की नाहीत, अपडेटेड आहेत की नाही हेही चेक करायचं आहे. दो टेस्ट आयटम शुड बी सेट अकॉर्डिंग टू अ पॅटर्न डिसाइड इन ॲडव्हान्स. जो आपण पॅटर्न डिसाइड केलेला आहे त्यानुसारच आपले क्वेश्चन पेपर असायला पाहिजे. द ब्लू प्रिंट शुड बी प्रिपेअर्ड अकॉर्डिंग टू द वेटेज गिवन टू ऑब्जेक्टिव्ह, कंटेंट अँड फॉर्म ऑफ क्वेश्चन. जसे आपण टेबल लिहिलेले आहेत त्याच प्रकारे आपला
क्वेश्चन पेपर तयार झालेली पाहिजे. The test item should be set according to the blueprint. Every test item should be according to the specific objective, specific content area and specific content form. जे आपण थ्री डायमेन्शनल जे होती त्या पद्धतीने आपलं हे झालं पाहिजे. इट शुड प्रमोट थिंकिंग रादर दॅन रोट मेमोरायझेशन. विद्यार्थ्यांना विचार करण्याची जी क्षमता आहे, विचार करण्याचे जे कौशल्य आहे ते इथं वाढलं पाहिजे आणि रोट मेमोरायझेशन हे जे पाठांतराची जी प्रक्रिया आहे ती तिला इथे कमी चान्स दिला गेलेला पाहिजे आणि थिंकिंगला आणि क्रिएटिव्हिटीला इथे जास्त स्कोप मिळाला पाहिजे. त्यानंतर लेवल ऑफ डिफिकल्टी जी फक्त 20% विद्यार्थी सॉल्व्ह करू शकतात त्या डिफिकल्टीचाही विचार इथं केले गेलेला पाहिजे. त्यानंतर यू शुड डिस्टिंग्विश बिटवीन द ब्राईट अँड डल स्टुडंट्स. अशी टेस्ट तयार करायची आहे की विद्यार्थ्यांमध्ये क्लिअरली एक डिस्टिंग्विश झालं पाहिजे की हा ब्राईट स्टुडंट आहे आणि हा या डल स्टुडंट्स आहे. The test items are now ready. It is the time to edit the test items. For this, we have to make groups of the test items. Essay and short type of question should be grouped in one section and objective questions in the second section. जे लहान उत्तर आहेत ऑब्जेक्टिव्ह टाईपचे किंवा लघुत्तरी प्रश्न आहेत ते आपण सुरुवातीला विचारून नंतर दीर्घोत्तरी प्रश्न किंवा शॉर्ट टाईप ऑफ क्वेश्चन विचारू शकतो. Then give instructions to examinee. Write clearly the scheme of option, whether there are overall options, alternate option or section wise option. तर तिथे क्वेश्चन पेपरमध्ये आपल्याला काय करायचे असतात, ऑप्शन्स जे असतात ते MCQ आहेत का किंवा अल्टरनेटिव्ह आहेत का की कसे लिहायचे आहे ही क्लिअरली इन्स्ट्रक्शन्स दिले गेलेले पाहिजे. सेटिंग ऑफ टेस्ट आयटम्स रिक्वायर टेक्निकल नॉलेज. It can be developed by training and practice. Instead of asking question based on knowledge, it is better to ask questions on application. विद्यार्थ्यांना उपयोजनावरती आधारित जे प्रश्न आहेत ते विचारायला पाहिजे ना की नॉलेज बेस्डवरती. नॉलेज बेस्डवरती जे क्वेश्चन्स आहेत ते ऑलरेडी विद्यार्थ्यांना येत असतात, पण ॲप्लिकेशन जे आहे तिचे थिंकिंगला चालना मिळते आणि नॉलेजमध्ये रोट मेमोरायझेशनला जी चालना मिळते ती आपल्याला इथे द्यायची नाही आहे. विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन बेस्डवरती जे क्वेश्चन्स आहेत ते आपल्याला विचारायचे आहे. A question paper setter should be given sufficient time to set a question paper. So also the last option regarding this will be the proper review of the test item. Maybe the paper setter is very useful. तर पेपर सेट जो करणार आहे की त्याला प्रॉपर टाइम हा दिला गेला पाहिजे जेणेकरून आपल्याला रिव्ह्यू ही करता येईल. त्यानंतर आहे मॉडेल आन्सर्स अँड स्कीम ऑफ मार्किंग. आता क्वेश्चन पेपर सेट केल्यानंतर ती जेव्हा चेक करायची असते त्यावेळेस आपल्याकडे एक मॉडेल आन्सर्स तयार पाहिजे आणि स्कीम ऑफ मार्किंग ही आपल्याकडे तयार पाहिजे. मॉडेल आन्सर अँड स्कीम ऑफ मार्किंग शुड बी प्रिपेअर्ड बाय द पेपर सेटर. ज्याने पेपर तयार केलेला आहे त्यानेच हे ब्लूप्रिंट, स्कीम ऑफ मार्किंग आणि मॉडेल आन्सर हे तयार केलेले पाहिजे. त्यानंतर ही एक एक्सपेक्टेड आउटलाईन ऑफ द आन्सर्स असते अँड द मार्क्स दॅट इच पॉईंट ऑर द डिटेल ऑफ द आन्सर डिझर्व्स. मॉडेल आन्सर्स अँड स्कीम ऑफ मार्किंग आर प्रिपेअर्ड फॉर एसे टाईप अँड शॉर्ट टाईप ऑफ क्वेश्चन्स. The correct answer with scoring key is prepared for objective type of questions. तर ऑब्जेक्टिव्ह टाईप ऑफ क्वेश्चन्स मध्ये काय असते की एक करेक्ट आन्सरसाठी स्कोरिंग असते की एक उत्तर बरोबर आहे तर त्याला पैकीच्या पैकी मार्क्स आपल्याला द्यावे लागतात. पण शॉर्ट आन्सर आणि लॉंग आन्सरमध्ये असं नसतं. समजा 4 मार्काला क्वेश्चन आहे तर 4 मार्कासाठी आपल्याला कमीत कमी 7 किंवा 8 पॉईंट्स लिहावे लागतात. प्रत्येक एका पॉईंटला आपण काय देत असतो, अर्धा मार्क देत असतो. तर अशा प्रकारे जर 8 पॉईंट जर लिहिले तर आपल्याला 4 पैकी 4 मार्क्स ते द्यावे लागत असं. तर अशी जी स्कीम आहे मॉडेल आन्सर्स जे आहे ते आपल्याला तयार करावे लागतात. तर हा होता आपला S6चा युनिट 4. आपला S6चा सिलेबस ह्या व्हिडिओ नंतर आपला संपणार आहे. बाकीच्या व्हिडिओमध्ये आपण वेगळ्या एक्झाम जेव्हा येईल त्यावेळेस आपण तिथे चर्चा करणार आहोत. आजचा हा व्हिडिओ होता 5 मार्कासाठी. तर ह्या व्हिडिओमध्ये खूप सारे असे प्रश्न आहेत की जे परीक्षेसाठी वारंवार विचारले गेलेले आहे. जसं की मेथड ऑफ इव्हॅल्युएशन कोणत्या आहेत, या दोन ज्या क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह मेथड आहेत त्यांच्याविषयी भरपूर विचारलेलं आहे. त्यानंतर टूल्स ऑफ इव्हॅल्युएशन विषयी विचारलेलं आहे किंवा एक पर्टिक्युलरली समजा ओरल टेस्ट आहे तर तिला डिफाईन करा किंवा तिला एक्सप्लेन करा, असा 2 मार्काचा क्वेश्चनही बऱ्याच वेळेस विचारला जाऊ शकतो. तर अशा प्रकारे त्यानंतर समेटिव्ह आणि फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशनचा डिफरन्स सांगा किंवा ही जी ब्लूप्रिंट दिलेली आहे तर ह्या ब्लूप्रिंटमध्येही हे 3 टेबल तयार करा किंवा हा जो फायनल टेबल आहे जो 3D टेबल ब्लूप्रिंटचा तो लिहा. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला ह्या चॅप्टरवरती विचारले जाऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया.